Congress MLAs met Goa Governor Mridula Sinha at the Raj Bhavan on Friday to stake a claim for government formation for being the single largest party in the state assembly. Congress leaders like Girish Chodankar, Chandrakant Kavlekar, and Chellakumar, along with 13 out of 16 MLAs, submitted a letter requesting the governor to rectify her mistake and invite them to form the government for being the single largest party with 16 seats in the state assembly. They also demanded the dissolution of the current headless BJP-led coalition government. Speaking to Don Bosco channel, CLP leader Chandrakant Kavlekar said that this is a good opportunity for the governor to rectify her mistake and they hope that she will take the right decision. आणि राज्यपाल महोदयाक आम्ही एक मेमोरँडम दिले आमच्या सीएलपीचे लीडर बाबू कवळेकरान आणि त्याच्यानंतर आमचे सगळे सिनियर जे लीडर आशिले सगळे लीडर्स आज राज्यपालाकडे आम्ही आमचे स्ट्रॉंगली डिमांड केला की आमचेर एक वर्षा पहिली जो अन्याय तुवें केल्लो तो अन्याय तुका सुधारपाक एक संधी मेळिल्ली आसा. कर्नाटकाचे राज्यपालाचे जे डिसिजन येला ते तुका आता त्याचो फायदो घे आणि काँग्रेसीक आमची अजूनही सिंगल लार्जेस्ट पार्टी जी आम्ही आसात त्यांना तू आपय आणि सरकार स्थापनेचा संधी दी. आम्ही रोकडीच विधानसभेक आमची जी मेजॉरिटी आसा ती प्रूव करता. त्या उतराचेर महोदय सांगपाक लागली की आपल्याक थोडं टायम दी, आप ह्या मॅटराचे आपण स्टडी करता आणि तुम्हाला आम्ही सांगलो की आमकां कितलो टायम रावपाक जाय. आमकां एक 5 दीस 7 दीस त्या वेळेर ती रावली सांगपाक लागली की आपल्याक थोडो टायम दी. एक्झॅक्टली टायमलाईन आम्ही आमकां दिलना पण तिचे बॉडी लँग्वेजेचेर कळटाली ती गिल्ट फील जाताली कारण कर्नाटकाच्या राज्यपालाची जी डिसिजन झाली जय भाजपाक तिने आपयला आणि भाजपाक आपली मेजॉरिटी प्रूव करपाक चान्सूच ना कारण एक तर त्यांना काँग्रेसचे आमदार फोडपाक जाय नाल्या जनता दलाचे. गोंयांक ती परिस्थिती नाशिली. गोंयांक आम्ही 17 आणि एक आमचो आमदार ज्यांना आम्ही सपोर्ट केला 18 आशिले. आमकां फक्त 3 जाय आशिले. आमच्याकडे ऑप्शन खूप आशिली. बीजेपीचो एकूय आमदार फोडनासतना आम्ही सरकार करपाक शकताले. दोन रिजनल पार्टी आशिल्ल्यो, एक नॅशनल पार्टीचो आमदार आशिल्लो आणि दोन इंडिपेंडंट आशिले. आमच्याकडे ऑप्शनां खूप आशिली. तरी असताना ह्या राज्यपालान आमचेर अन्याय केला आणि तिका सांगला देशभर तुझी नाव जातलें कारण तुझी चूक तू स्विकार आणि आमकां एक मौक एक संधी दिया. आमची डिक्टेटोरियल पार्टी न्ही. RSS डिसाईड करतलो आमचा लिडर कोण जातलो तो ती न्ही. आम्ही आमचे सगळे आमदार ठरयता. आम्ही डिसाईड करतले न्ही बसून परत जे आमचे कोण सपोर्ट करतात त्यांच्याकडे उलोवपाक जाय न्ही. आमचं कोण CM असो आम्ही त्यांच्यावर इम्पोज करपाक शकना. सी वी आर फायटिंग फॉर अवर कॉज अँड अवर कॉज हॅज बीन जस्टिफाईड बाय द गव्हर्नर ऑफ कर्नाटका अँड देर बोथ कॅनॉट बी रॉंग अँड बोथ कॅनॉट बी राईट. आयदर अवर गव्हर्नर इज रॉंग ऑर कर्नाटका गव्हर्नर इज रॉंग. आय एम कॉन्फिडंट द वे वी वर इंटरॅक्टिव्ह विथ हर. वी आर कॉन्फिडंट दॅट शी विल इन्व्हाइट अस फॉर द गव्हर्नर. डिले नाही हुआ की 12 तारीख को दिया ना 11 तारीख को काउंटिंग हुआ था तो कुछ MA कॉन्स्टिट्यूएंसी का काउंटिंग बहुत लेट हुआ था. रिजल्ट बहुत लेट आ गया 11 बजे 12 बजे तो वो सबसे CLP मीटिंग 12 बजे को बुलाई थी और CLP मीटिंग में बाप ने CLP लीडर मुझे चुना गया और बाप ने उसी दिन हमने वही दिया गया. तो आशा है उनको उनकी चांस है उसकी मिस्टेक उन्होंने वो टाइम में की थी वो करेक्ट करने का उसको एक मौका है तो मैडम ने वो करना चाहिए उनको मौका देना चाहिए. वी हैव अ फेथ ऑन द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सो बीइंग अ हेड ऑफ द स्टेट एंड ऑल्सो द कॉन्स्टिट्यूशनल अथॉरिटी वी केम हियर एंड वी मेड अवर रिक्वेस्ट. दिस डिपेंड्स ऑन हर एक्टिविटीज हर एक्शन बिकॉज सी you cannot have a 2 yardstick for the same subject in 2 different states. Now it is the same thing like that it has happened. Being a single largest party, they have not called the Congress party in Goa, but in the Karnataka, same governor from the same school of thought, he has called in spite of the Congress and JDS with 117 MLAs list after producing also they have called only the single largest party. No, this is the greediness of Narendra Modi, the Prime Minister of India. He don't want anybody else but to rule the, to be there in any of the chair in the country. So for that he is planting everywhere all the RSS people, whether it is in the Raj Bhavan or in the universities or anywhere, everywhere. So they are sabotaging the total structure of the constitution in the thing itself. So now if the governor has a little faith on the constitution of India, if they have a faith, little faith on the democracy of this country, we are confident that we will get a invitation. After all these things, if they could able to, they will only call the single largest party. The same line has to be adopted in Goa also, literally speaking. But everyone, the Goa people, everyone knows there is no government also now. There is no governance.
More than a government, there is no governance also.